Dear students, this is our third lecture on the topic measurement. First lecture मध्ये आपण what is measurement, different types of fundamental physical quantities and their classification, supplementary physical quantities and derived physical quantities, fundamental physical quantities हा पार्ट बघितला होता. सेकंड लेक्चर मध्ये आपण जो सेकंड लेक्चर आहे त्यामध्ये सिस्टम्स ऑफ युनिट्स अँड व्हॉट आर द रूल्स टू बी फॉलोड व्हाईल रायटिंग द युनिट हे दोन महत्त्वाचे पॉईंट आपण बघितले होते. तर ह्या टॉपिकमधला सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे, अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट फॉर बोर्ड ॲज वेल ॲज नीट और CET. डायमेन्शन्स. सो व्हॉट आर द डायमेन्शन्स, हाऊ डायमेन्शन्स आर कॅल्क्युलेटेड, डायमेन्शनल ॲनालिसिस कसं करायचं, व्हॉट आर द ॲप्लिकेशन्स ऑफ डायमेन्शन्स. आणि मग ऑब्जेक्टिव्हमध्ये बरेचसे डिफिकल्ट प्रॉब्लेम्स किंवा ट्रिकी प्रॉब्लेम्स आपल्याला ह्या पॉईंटवर तयार होतात, ते आपल्याला बघायचे आहेत. तर सुरुवातीला आपण कन्सेप्ट स्टडी करूया, व्हॉट आर डायमेन्शन्स अँड व्हॉट आर द ॲप्लिकेशन्स ऑफ डायमेन्शन्स. तर डायमेन्शनची डेफिनेशन काय बघा, व्हॉट आर डायमेन्शन्स. सो डायमेन्शन्स आर the powers to which fundamental units are raised. बघा डेफिनेशन पहिला मी इथं लिहूया आपण, इथं फक्त डेफिनेशन आपण स्टडी करूया, त्यानंतर मग त्याचं एक्झाम्पल दिल्यानंतर हा पॉईंट अगदी क्लिअर होईल. सो व्हॉट आर द डायमेन्शन्स. डायमेन्शन्स ऑफ एनी फिजिकल क्वांटिटीज आर नथिंग बट द पॉवर्स टू विच the fundamental units are raised to obtain the unit of that physical quantity. Raised to obtain the unit of that physical quantity. अतिशय सिंपल डेफिनेशन आहे, महत्त्वाचे आहे बघा. व्हॉट आर द डायमेन्शन्स. Dimensions of any physical quantity are defined as the powers to which fundamental units are raised to obtain the unit of that physical quantity. Dimensions are the powers to which the fundamental units are raised or fundamental physical quantities are raised to obtain unit of that physical quantity. The fundamental unit म्हणा किंवा fundamental physical quantity म्हणा. Dimensions of any physical quantity are nothing but the powers to which fundamental units are raised to obtain the unit of that physical quantity. ही झाली डेफिनेशन. आता ही डेफिनेशन ॲक्च्युली काय आहे, काय सांगते. तर डायमेन्शन म्हणजे नेमकं काय आहे. तर डायमेन्शन्स आर द पॉवर्स. बघा डायमेन्शन्स म्हणजे फंडामेंटल फिजिकल क्वांटिटीच्या अशा पॉवर्स ज्या फंडामेंटल आणि डिराइव्डमधलं रिलेशन दाखवतील. म्हणजे कोणतीही डिराइव्ड फिजिकल क्वांटिटी असेल ती फंडामेंटलवर कशी डिपेंड आहे हे आपण डायमेन्शन्सवरनं सांगू शकतो. सो द डिपेंडन्स ऑफ डिराइव्ड फिजिकल क्वांटिटी ऑन फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी कॅन बी एक्सप्लेन्ड ऑन द बेसिस ऑफ डायमेन्शन्स. डायमेन्शन्सवरून आपण दोन्हीमधलं रिलेशन एक्सप्लेन करू शकतो. हाऊ डिराइव्ड फिजिकल क्वांटिटी डिपेंड्स ऑन फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी. एक सिंपल एक्झाम्पल घेऊया म्हणजे क्लिअर होईल. समजा आपला फोर्स एक फिजिकल क्वांटिटी आहे. आता फोर्सचा बेसिक फॉर्म्युला काय आहे. फोर्स इज डिफाइंड ॲज किंवा फॉर्म्युला फोर्स इज इक्वल टू मास इंटू एक्सेलरेशन. आता हा फोर्स जो फिजिकल क्वांटिटी आहे ती डिराइव्ड फिजिकल क्वांटिटी आहे. मग कोणतीही डिराइव्ड फिजिकल क्वांटिटी कशावर डिपेंड असते आपण डेफिनेशन बघितले. व्हॉट आर द डिराइव्ड फिजिकल क्वांटिटीज. द फिजिकल क्वांटिटीज विच डिपेंड्स ऑन फंडामेंटल फिजिकल क्वांटिटीज फॉर इट्स मेजरमेंट इज कॉल्ड एज अ डिराइव्ड फिजिकल क्वांटिटी. म्हणजे ही फक्त फंडामेंटलवर डिपेंड पाहिजे. मग आपण सिम्प्लिफाय कसं करू शकतो. इज इक्वल टू मास इज अ फंडामेंटल, पण एक्सेलरेशन फंडामेंटल नाही आहे, एक्सेलरेशन डिराइव्ड आहे. फंडामेंटल ह्या 7 क्वांटिटीज आहेत. दिज आर द 7 फंडामेंटल फिजिकल क्वांटिटीज. लेंथ, मास, टाइम, टेम्परेचर, इलेक्ट्रिक करंट, ल्युमिनस इंटेन्सिटी आणि अमाऊंट ऑफ सबस्टन्स. ह्या 7 फंडामेंटल आणि 2 सप्लिमेंटरी कोणत्या घेतल्यात आपण, एक प्लेन अँगल आणि दुसरं सॉलिड अँगल. ह्या 9 सोडून बाकीच्या सगळ्या काय असणार डिराइव्ड. तर ह्या एक्सेलरेशन ह्या 7 मध्ये नाही आहे. सो दिस इज अ डिराइव्ड फिजिकल क्वांटिटी. मग ही कशी लिहू शकतो. एक्सेलरेशन म्हणजे व्हेलॉसिटी अपॉन टाइम. velocity upon टाइम इथे लिहितो मी. velocity upon टाइम. आता बघा हा जो फोर्स आहे, फोर्स इज इक्वल टू
मास इंटू व्हेलॉसिटी अपॉन टाइम. मास फंडामेंटल आहे, व्हेलॉसिटी फंडामेंटल आहे का? व्हेलॉसिटी फंडामेंटल नाही आहे. टाइम फंडामेंटल आहे का? टाइम फंडामेंटल आहे. परत आपण सिम्पली करूया, याचं नोटेशन घेतो मी. सो एफ इज इक्वल टू फोर्स इज इक्वल टू मासचं नोटेशन घेतो कॅपिटल एम, ठीक आहे, इंटू व्हेलॉसिटीचं नोटेशन घेतो व्ही, अपॉन टाइमचं नोटेशन घेतो टी. पण हा जो व्हेलॉसिटी आहे इट कॅन बी रिटन ॲज डिस्टन्स अपॉन टाइम. व्हेलॉसिटी इज इक्वल टू डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम. मग डिस्प्लेसमेंट घेतो मी तर एस आणि अपॉन टाइम आला, टाईमचा स्क्वेअर झाला. हा टाईम आणि व्हेलॉसिटी इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन टाइम मधला टाईम म्हणजे स्क्वेअर झाला. आता हा जो फोर्स आहे तो कसा डिपेंड आहे बघा. इट डिपेंड्स ऑन मास रेस टू 1. मासवर कसा डिपेंड आहे? रेस टू 1. इट डिपेंड्स ऑन हे डिस्टन्स आहे, डिस्प्लेसमेंट म्हणजे डिस्टन्स आहे, डिस्टन्स रेस टू 1, डिस्टन्सवर डिपेंड आहे. कसा? रेस टू 1. आणि टाईमवर कसा डिपेंड आहे? टी रेस टू -2. ही क्वांटिटी वर गेली इकडं तर टी रेस टू -2 म्हणजे टाईमवर कसा डिपेंड आहे तो? रेस टू -2. ह्या ज्या पॉवर्स आहेत इथं 1 आहे, इथं 1 आहे, म्हणजे हे मी असं लिहू शकतो ना. सो मास रेस टू 1, त्यानंतर डिस्टन्स रेस टू 1 अँड टाईम रेस टू -2. तर ह्या ज्या पॉवर्स दिसतात ह्या फंडामेंटल फिजिकल क्वांटिटीच्या पॉवर्स आहे. तर मासची पॉवर 1 आहे, डिस्टन्सची पॉवर, डिस्टन्स म्हणजे आपण काय घेऊ शकतो? लेंथ घेऊ शकतो. लेंथची पॉवर 1 आहे आणि टाईमची पॉवर -2 आहे. सो दिस पॉवर्स 1, 1, -2 दिस पॉवर्स आर कॉल्ड ॲज अ डायमेन्शन्स. कशाच्या पॉवर्स आहेत? तर फंडामेंटल क्वांटिटीच्या पॉवर्स आहेत. सो एनी डिराइव्ड क्वांटिटी कॅन बी रिटर्न इन टर्म्स ऑफ फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी विथ देअर पॉवर. त्यांच्या पॉवरच्या फॉर्ममध्ये लिहू शकतो. आणि मल्टिप्लिकेशन ऑफ दिस पॉवर्स विथ फंडामेंटल क्वांटिटीज इज कॉल्ड ॲज डायमेन्शनल इक्वेशन. ह्याला आपण डायमेन्शनल इक्वेशन म्हणणार आहे. आणि ह्या ज्या पॉवर्स आहेत 1, 1, -2 ह्याला म्हणायचं डायमेन्शन्स. ह्या ज्या पॉवर्स आहेत त्यांना म्हणायचं डायमेन्शन्स. आता ह्या पॉवर लिहिताना एक स्पेसिफिक रूल आहे, हाऊ टू राईट दिस पॉवर्स. पण आणखीन एक एक्झाम्पल घेऊया. बरेच एक्झाम्पल आपल्याला घ्यायचे आहेत. तर याच्यामध्ये वेगवेगळ्या फिजिकल क्वांटिटीचे डायमेन्शन्स तुम्हाला विचारले जाऊ शकतात. व्हॉट आर द डायमेन्शन्स ऑफ डिफरंट फिजिकल क्वांटिटीज. म्हणजे काही फिजिकल क्वांटिटी तुम्हाला अशा विचारल्या जातील की ज्या तुम्हाला आता माहीत नाही आहेत, पण जसे टॉपिक्स होत जातील 12च्या लास्ट टॉपिकपर्यंत बऱ्याचशा डिफरंट फिजिकल क्वांटिटीज आपल्याला स्टडी करायच्या आहेत. म्हणजे मॅग्नेटिक फील्ड असेल, मॅग्नेटिक इंडक्शन असेल, ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल असेल, इलेक्ट्रिकल पोटेन्शियल असेल, स्पेसिफिक हीट असेल, डिफरंट फिजिकल क्वांटिटीज आपल्याला हळूहळू स्टडी करायचे आहेत. जसे टॉपिक होत जातील तशा फिजिकल क्वांटिटीचे फॉर्म्युले तुम्हाला माहीत होत जातील, तसे तुम्हाला डायमेन्शन सुद्धा कॅल्क्युलेट करता येतील. फक्त टेक्निक लक्षात ठेवा, हाऊ टू कॅल्क्युलेट डायमेन्शन्स. ठीक आहे. आता हे डायमेन्शन्स लिहायचे कसे किंवा सॉल्व्ह करताना डायमेन्शन्स कसे सॉल्व्ह करायचे, डायमेन्शन्स कसे कॅल्क्युलेट करायचे, तर त्यासाठी काय रूल्स आहेत लक्षात ठेवा. तर ह्या ज्या 7 फंडामेंटल फिजिकल क्वांटिटीज आहेत, ह्या 7 फंडामेंटल फिजिकल क्वांटिटीला काही नोटेशन्स आपल्याला घ्यायचे आहेत. प्रत्येक ठिकाणी आपण मासला MASS, व्हेलॉसिटीला असं पूर्ण असं लिहू शकत नाही आहे. तर नोटेशन्स कन्सिडर करायचे आहेत. व्हाईल रायटिंग द डायमेन्शन्स दिस लेंथ इज डिनोटेड बाय L. स्टँडर्ड नोटेशन लक्षात ठेवा. व्हाईल रायटिंग द डायमेन्शन्स these 7 fundamental physical quantities are denoted by a symbol or notation. तर लेंथ इज डिनोटेड बाय L, मास इज denoted by capital M. मास हे कॅपिटल M दाखवायचं आहे. लेंथ इज रिप्रेझेंटेड बाय L. टाइम इज रिप्रेझेंटेड बाय कॅपिटल T. डायमेन्शन लिहिताना कंपल्सरी हे कॅपिटल लेटर्स लिहावे लागतात, लक्षात ठेवायचं. टाइम इज डिनोटेड बाय कॅपिटल T. टेम्परेचर इज डिनोटेड बाय, टेम्परेचरचं नोटेशन आपण K घेऊ शकतो, कॅपिटल K फॉर केल्विन. तर टेम्परेचर इज डिनोटेड बाय कॅपिटल K. त्यानंतर इलेक्ट्रिक करंट जो आहे, इलेक्ट्रिक करंट कॅन बी रिप्रेझेंटेड बाय कॅपिटल I और कॅपिटल A फॉर एम्पियर, I फॉर करंट. तुम्ही नोटेशन I घेऊ शकता किंवा A घेऊ शकता. इलेक्ट्रिकल करंट तुम्हाला रिप्रेझेंट करायचं असेल डायमेन्शनमध्ये तर नोटेशन तुम्ही I किंवा A घेऊ शकता. टेम्परेचर डोनेट करायचं असेल तर तुम्ही नोटेशन K घेऊ शकता. ठीक आहे. त्यानंतर लिमिनस इंटेन्सिटी आहे, ह्याचं नोटेशन आपण CD घेऊ शकतो, स्मॉल CD. आणि अमाऊंट ऑफ सबस्टन्सचं नोटेशन मात्र सेमच आहे, ज्याचं युनिट आहे मोल. अमाऊंट ऑफ सबस्टन्स इज मेजर्ड इन मोल अँड लिमिनस इंटेन्सिटी इज मेजर्ड इन कॅन्डेला. हे दोन्ही युनिटच आहेत त्याचे. हे पण युनिटच आहे ॲक्च्युली. हे नोटेशन आहे, हे युनिटवरनं दिलेलं आहे आणि हे नोटेशन्स आहेत. तर हे नोटेशन्स लक्षात ठेवा व्हाईल रायटिंग डायमेन्शन्स. While writing the dimensions, 7 fundamental quantities are represented by L for length, M for mass, T for time, K for temperature, I or A for electric current, then CD for luminous intensity and mole for amount of substance. तर हे नोटेशन घेऊन आपल्याला डायमेन्शन्स लिहायचे आहेत. मग डायमेन्शन्स कसे लिहायचे आहेत? तर डायमेन्शन लिहिताना
कुठलीही कोणतीही फिजिकल क्वांटिटी असू दे, इट मे बी फंडामेंटल ऑर डिराइव्ड, त्याचं डायमेन्शन लिहिता येतं. फॉर एक्झाम्पल समजा व्हेलॉसिटीचं डायमेन्शन लिहायचं आहे. व्हेलॉसिटीचं डायमेन्शन लिहायचं आहे. फर्स्ट डायमेन्शन लिहू आपण व्हेलॉसिटीचं. तर व्हेलॉसिटीचं डायमेन्शन लिहायचं असेल, कोणत्याही फिजिकल क्वांटिटीचं डायमेन्शन लिहायचं असेल, यू शुड नो इट्स युनिट और यू शुड नो इट्स फॉर्म्युला. जर फॉर्म्युला किंवा युनिट माहीत पाहिजे. फॉर्म्युला माहीत असेल तर इझिली तुम्हाला डायमेन्शन्स काढता येतं. आता व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला काय आहे? व्हेलॉसिटी व्ही इज इक्वल टू, नोटेशन घेऊया, व्ही इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन टाइम. हा बेसिक फॉर्म्युला आहे. व्हेलॉसिटी इज इक्वल टू डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम किंवा स्पीड इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन टाइम. आता हे डिस्टन्स म्हणजे लेंथ आहे, म्हणजे फंडामेंटल आहे. हे टाईम म्हणजेच काय? फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी आहे. तर ही डिराइव्ड क्वांटिटी फंडामेंटलवर अशी डिपेंड आहे. मग नोटेशन कसं लिहिणार? तर डायमेन्शन्स लिहिताना व्हेलॉसिटीचं डायमेन्शन लिहायचं असेल तर हा स्क्वेअर ब्रॅकेट ठेवायचा. हे वाचायचं कसं बघा? डायमेन्शन्स ऑफ व्ही, हा स्क्वेअर ब्रॅकेट कंपल्सरी डायमेन्शनला यूज करायचा. स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये व्ही लिहिलं म्हणजेच काय? डायमेन्शन्स ऑफ व्ही इज इक्वल टू न्यूमरेटरमध्ये काय आहे? डायमेन्शन ऑफ एस आपण डिनॉमिनेटरमध्ये काय आहे? डायमेन्शन ऑफ टाइम. आता डायमेन्शन लिहिताना डिस्प्लेसमेंट हे डिस्टन्स आहे. डिस्टन्सला नोटेशन काय आहे? तर लेंथ म्हणजे एल आहे, म्हणजे L⁻⁴ आणि तर डिनॉमिनेटरमध्ये टाईम आहे. टाईम कॅपिटल टीनं रिप्रेझेंट करायचा T⁻⁴. म्हणजे हेच मी कसं लिहू शकतो? तर स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये L⁻⁴ T⁻⁻1. बघा T⁻⁴ हे डिनॉमिनेटरमध्ये आहे, ते वर गेले की T⁻⁻1 होणार, म्हणजे L⁻⁴ T⁻⁻1. इथं मासचा काय संबंध आहे का? नाही आहे. तुम्ही नाही लिहिलं तर चालतं किंवा इथं M⁻�0 लिहिलं तर चालतं. M⁻�0 म्हणजेच काय? ही 1 व्हॅल्यू आहे. म्हणजे इथं मास नसेल तर M⁻⁴ लिहू शकतो आपण, M⁻�0 लिहू शकतो. सो डायमेन्शन्स ऑफ व्हेलॉसिटी आर M⁻�0, L⁻⁴ T⁻⁻1. तर अशा पद्धतीनं आपण प्रत्येक फिजिकल क्वांटिटीचे डायमेन्शन्स लिहू शकतो. ज्या फिजिकल क्वांटिटीला युनिट आहे त्या फिजिकल क्वांटिटीला स्पेसिफिकली डायमेन्शन असतंच, लक्षात ठेवायचं. डायमेन्शन आपण कॅल्क्युलेट करू शकतो. तर डिफरंट फिजिकल क्वांटिटीचे डायमेन्शन्स आपण बघूया आता. तर डायमेन्शन्स पुढे जाण्यापूर्वी किंवा डायमेन्शनचे एक्झाम्पल बघण्यापूर्वी हा पॉईंट एकदा रिपीट करतो मी. डायमेन्शनची डेफिनेशन काय बघा? डायमेन्शन्स ऑफ एनी फिजिकल क्वांटिटी आर द पॉवर्स टू विच फंडामेंटल युनिट्स आर रेज्ड टू ऑब्टेन द युनिट ऑफ दॅट फिजिकल क्वांटिटी. एखाद्या फिजिकल क्वांटिटीचं युनिट कॅल्क्युलेट करण्यासाठी ती क्वांटिटी फंडामेंटलवर कशी डिपेंड आहे त्यासाठी आपण फंडामेंटल क्वांटिटीच्या पॉवर्सच्या फॉर्ममध्ये ती क्वांटिटी लिहितो. त्याच्या पॉवर्स आहेत. एनी फिजिकल क्वांटिटी कॅन बी रिटन इन टर्म्स ऑफ powers of fundamental physical quantities and that powers are called as a dimensions. रेस टू जी पॉवर असते त्याला म्हणायचं डायमेन्शन, आणि हा पूर्ण जो ब्रॅकेट आहे ह्याला म्हणायचं डायमेन्शनल इक्वेशन, आणि हे जे आहे ह्याला म्हणायचं डायमेन्शन्स. रेस टू पॉवर म्हणजेच काय? डायमेन्शन. म्हणजेच ॲक्च्युली व्हेलॉसिटीचं डायमेन्शन काय आहे? तर 0, 1, -1. 0, 1, -1 हे व्हेलॉसिटीचं डायमेन्शन झालं. व्हॉट इज डायमेन्शनल एक्सप्रेशन और डायमेन्शनल इक्वेशन ऑफ व्हेलॉसिटी? स्क्वेअर ब्रॅकेट M⁻⁴ L⁻⁴ T⁻⁻1. आता आपण नेक्स्ट एक्झाम्पल्स बघूया. हे नोटेशन्स लक्षात ठेवा. 7 फंडामेंटल फिजिकल क्वांटिटीज कॅन बी रिप्रेझेंटेड बाय दिस लेटर्स. डायमेन्शन्समध्ये हे लेटर यूज करायचे आहेत आणि ते कंपल्सरी कॅपिटल लेटर्स यूज करायचे आहेत, हे लक्षात ठेवा. आपण नेक्स्ट एक्झाम्पल बघूया. तर आता आपण डायमेन्शनची डेफिनेशन बघितली, हाऊ टू राईट डायमेन्शन्स, तो पॉईंट आपला क्लिअर झालेला आहे. नेक्स्ट आपण एक्झाम्पल्स बघूया. एक्झाम्पल्स ऑफ डिफरंट फिजिकल क्वांटिटीज अँड द डायमेन्शन्स. तर ज्या डिफरंट फिजिकल क्वांटिटी आहेत त्याच्या डायमेन्शन्स आपण कसे लिहायचे बघूया. फर्स्ट आपण व्हेलॉसिटीचं डायमेन्शन लिहिलं होतं. डायमेन्शन्स ऑफ व्हेलॉसिटी. सो व्हेलॉसिटीचं डायमेन्शन आहे आपण असं लिहिलं होतं स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये व्ही, डायमेन्शन ऑफ व्ही इज इक्वल टू M⁻⁴ L⁻⁴ T⁻⁻1. डायमेन्शन्स लिहिण्यासाठी ती फिजिकल क्वांटिटी काय आहे त्याचा फॉर्म्युला आपल्याला माहीत पाहिजे. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. सो व्हेलॉसिटी डज नॉट डिपेंड्स ऑन मास, इट डिपेंड्स ऑन डिस्टन्स, इट डिपेंड्स ऑन टाइम. हे तर रिप्रेझेंट होतं की या फंडामेंटल फिजिकल क्वांटिटीज आहेत आणि ही डिराइव्ड फिजिकल क्वांटिटी आहे, आणि ही डिराइव्ड फिजिकल क्वांटिटी फंडामेंटलवर कशी डिपेंड आहे तर L⁻⁴ आणि T⁻⁻1 अशी डिपेंड आहे. ह्या ज्या पॉवर्स आहेत L⁻⁴, 1 आणि -1, दीज आर कॉल्ड एज अ डायमेन्शन्स, आणि ह्याला म्हणायचं डायमेन्शनल इक्वेशन. ठीक आहे. आता व्हेलॉसिटी नंतर आपण सेकंड जाऊया एक्सेलरेशन. So how to calculate
डायमेन्शन्स ऑफ ॲक्सलरेशन. तर ॲक्सलरेशनचा फॉर्म्युला माहीत पाहिजे. मग ॲक्सलरेशनचा फॉर्म्युला काय आहे, तर ॲक्सलरेशनचा फॉर्म्युला आहे ॲक्सलरेशन ए इज इक्वल टू, वेगवेगळ्या पद्धतीनं आपण डायमेन्शन काढू शकतो. वेगवेगळे फॉर्म्युले आहेत ॲक्सलरेशनचे. ॲक्सलरेशनचा बेसिक फॉर्म्युला व्हेलॉसिटी अपॉन टाईम. एफ इज इक्वल टू एम एमध्ये ॲक्सलरेशन आहे. ज्या ज्या फॉर्म्युल्यामध्ये ॲक्सलरेशन आहे त्या फॉर्म्युल्यावरून आपण ॲक्सलरेशनचं डायमेन्शन कॅल्क्युलेट करू शकतो. आणि सगळ्या कुठल्याही फॉर्म्युल्यावरून डायमेन्शन काढलं तर शेवटी डायमेन्शन सेम येणार आहे. त्या फिजिकल क्वांटिटीचं डायमेन्शन फिक्स असतं. सो ॲक्सलरेशन इज इक्वल टू व्हेलॉसिटी अपॉन टाईम. हा फॉर्म्युला यूज करूया आपण. व्हेलॉसिटी अपॉन टाईम. acceleration is equal to velocity upon time. So dimension of acceleration मला कॅल्क्युलेट करायचं आहे. acceleration मी स्मॉल ए ने डिनोट केलं आहे. डायमेन्शन ऑफ acceleration म्हणजेच काय, तर डायमेन्शन ऑफ व्हेलॉसिटी अपॉन डायमेन्शन ऑफ टाइम. मग डायमेन्शन ऑफ व्हेलॉसिटी काय आहे, तर आत्ताच आपण कॅल्क्युलेट केलं आहे. डायमेन्शन ऑफ व्हेलॉसिटी m⁻0 l⁻1 t⁻−1 हे डायमेन्शन ऑफ व्हेलॉसिटी आहे. आणि डायमेन्शन ऑफ टाइम काय आहे, टाइमचं डायमेन्शन t⁻1. डिनॉमिनेटरमध्ये फक्त टाईम आहे, t⁻+1 कॅपिटल टी नोटेशन वापरायचं आहे. सो ॲक्सलरेशनचं फायनल डायमेन्शन काय आलं, डायमेन्शन ऑफ ॲक्सलरेशन स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये ए इज इक्वल टू, आता हे फक्त एकत्र लिहायचं आहे. m⁻2 काय आहे, m⁻0 आहे, नाही लिहिलं तरी चालेल हे, ठीक आहे. l⁻2 काय आहे, तर l⁻1 आहे. आणि t⁻2 काय बघा, हा t⁻1 वर गेला न्यूमरेटरमध्ये गेला की t⁻−1 होणार. हा -1 आणि -1 -2 म्हणजे t⁻². तर हे डायमेन्शन लक्षात ठेवा. ॲक्सलरेशनचं डायमेन्शन आहे m0 l1 t-2, m0 l1 t-2, l⁻1 t⁻². ह्याच्यावरून आपल्याला डायरेक्ट युनिट काढता येतं. ॲक्सलरेशनचं युनिट काय बघा, मीटर पर सेकंड स्क्वेअर येतं का बघा. l⁻1 म्हणजे मीटर आणि -1 आहे म्हणजे डिनॉमिनेटरला जाणार, म्हणजे पर सेकंद स्क्वेअर. पर सेकंड स्क्वेअर मायनस आहे म्हणजे डिनॉमिनेटरला जाणार ना. सो मीटर पर सेकंड स्क्वेअर म्हणजे डायमेन्शनवरून आपल्याला युनिट काढता येतं, युनिटवरनं डायमेन्शन्स कॅल्क्युलेट करता येतात. सो m0 l1 t⁻2 हे झालं डायमेन्शन ऑफ ॲक्सलरेशन. थर्ड एक्झाम्पल घेऊ आपण. सो नेक्स्ट थर्ड एक्झाम्पल, फोर्सचं डायमेन्शन काढायचं आहे. सो हाऊ टू कॅल्क्युलेट डायमेन्शन्स ऑफ फोर्स, तर बेसिक फॉर्म्युला आपण यूज करूया. F इज इक्वल टू ma. कोणताही फॉर्म्युला यूज करू शकता. सो डायमेन्शन ऑफ फोर्स कसं येणार, स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये F. डायमेन्शन ऑफ फोर्स इज इक्वल टू डायमेन्शन ऑफ मास इंटू डायमेन्शन ऑफ ॲक्सलरेशन. सो डायमेन्शन ऑफ फोर्सचं डायमेन्शन काय येणार बघा, इज इक्वल टू मासचं डायमेन्शन काय आहे, m⁻1. मास स्वतःच फंडामेंटल फिजिकल क्वांटिटी आहे. मग मास रेस टू इथे किती आहे, 1 आहे म्हणजे m⁻1. आणि ॲक्सलरेशनचं डायमेन्शन काय आहे, तर m⁻0 l⁻1 t⁻². हे ॲक्सलरेशनचं डायमेन्शन इथं आपण कॅल्क्युलेट केलेलं आहे. मग दोन्ही एकत्र करायचं आहे. सो डायमेन्शन ऑफ फोर्स, डायमेन्शन्स ऑफ फोर्स इज इक्वल टू स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये काय येतं बघा, हे ॲक्च्युली पॉवरचे ॲडिशन होते. 0+1 1 म्हणजे m⁻1 l⁻1 t⁻². सो दीज आर द डायमेन्शन्स ऑफ फोर्स. इथं आपल्याला फोर्सचे डायमेन्शन मिळाले. तर हा जो फॉर्म्युला आहे हा व्हेलॉसिटीचं डायमेन्शन आहे, हे ॲक्सलरेशनचं डायमेन्शन मिळालं, दीज आर द डायमेन्शन्स ऑफ ॲक्सलरेशन. आणि हे फोर्सचं डायमेन्शन मिळालं, दीज आर द डायमेन्शन्स ऑफ फोर्स. अशा सगळ्या फिजिकल क्वांटिटीचे डायमेन्शन्स आपण कॅल्क्युलेट करू शकतो. आणखीन एक्झाम्पल घेऊया आपण. फोर्थ एक्झाम्पल, मला वर्कचं डायमेन्शन काढायचं आहे. वर्क डन किंवा एनर्जीचं डायमेन्शन काढायचं. वर्कचा बेसिक फॉर्म्युला काय आहे, वर्क इज इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. वर्क इज इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. मग डायमेन्शन ऑफ वर्क कसं येणार मी, डायमेन्शन ऑफ वर्क म्हणजे स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये W. डायमेन्शन्स ऑफ वर्क इज इक्वल टू काय येणार, डायमेन्शन्स ऑफ फोर्स इंटू डायमेन्शन्स ऑफ डिस्प्लेसमेंट. नोटेशन मी असं घेतलं, ठीक आहे. आता डायमेन्शन ऑफ वर्क काढायचं मला. डायमेन्शन ऑफ वर्क इज इक्वल टू काय येणार, फोर्सचं डायमेन्शन काय आहे, तर m1 l1 t⁻². इथं आहे बघा, m1 l1 t⁻². फोर्सचं डायमेन्शन हे डायरेक्ट पुटअप केलं. आणि डिस्प्लेसमेंट म्हणजे डिस्टन्स आहे. डिस्टन्स म्हणजे काय, फंडामेंटली ती लेंथ आली आणि लेंथचं नोटेशन यल आहे, म्हणजे इथं स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये दुसऱ्या फक्त l⁻1 येणार. आता हे एकत्र करायचं आहे. सो दिस शुड बी इक्वल टू डायमेन्शन ऑफ वर्क इज इक्वल टू काय येणार बघा, m⁻1 l⁻1 आहे, l⁻1 पॉवरचे ॲडिशन l⁻2 होणार आणि t⁻2 काय आहे, -2 आहे. चल, सो दीज आर द डायमेन्शन्स ऑफ वर्क. बरेचसे कन्क्लुजन्स आपल्याला याच्यामध्ये घ्यायचे आहेत. तर आपण एक कन्क्लुजन मगाशी घेतलं होतं. आता एक दुसरं कन्क्लुजन लक्षात घ्या की ज्याचं युनिट सेम आहे
ज्या दोन फिजिकल क्वांटिटीचं युनिट सेम आहे त्याचं डायमेन्शन पण सेम असतं. फॉर एक्झाम्पल वर्कचं युनिट ज्यूल आहे, कायनेटिक एनर्जीचं युनिट ज्यूल आहे, पोटेन्शियल एनर्जीचं युनिट ज्यूल आहे, थर्मल एनर्जीचं युनिट ज्यूल आहे, इलेक्ट्रिकल एनर्जी कुठल्याही प्रकारची एनर्जी असू दे, कुठल्याही प्रकारचं वर्क डन असू दे, ज्याचं युनिट ज्यूल आहे प्रत्येकाचं त्याचं डायमेन्शन सुद्धा काय आलं पाहिजे, सेम आलं पाहिजे. मग नेक्स्ट 5th एक्झाम्पल लगेच घेऊ आपण. 5th एक्झाम्पल पोटेन्शियल एनर्जी घेऊ आपण. आपल्या बऱ्याच जणांना फॉर्म्युला माहिती आहे पोटेन्शियल एनर्जी इज इक्वल टू बेसिक फॉर्म्युला काय आहे, mgh. पोटेन्शियल एनर्जी इज इक्वल टू mgh. एम म्हणजेच काय, मास. जी म्हणजे काय, एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, 10thलाही झालेला आहे. एच म्हणजे काय, हाईट. तर आपण पोटेन्शियल एनर्जीचं डायमेन्शन काढूया. पोटेन्शियल एनर्जी स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये देतो, डायमेन्शन ऑफ पोटेन्शियल एनर्जी इज इक्वल टू डायमेन्शन ऑफ मास. डायमेन्शन ऑफ मास काय असतो, m⁻⁴. डायमेन्शन ऑफ जी काय असणार, आता जी ॲक्च्युली ग्रॅव्हिटी आहे. ग्रॅव्हिटी म्हणजे ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी आहे. कॅपिटल जी म्हणजे ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंट, तो वेगळा. तर ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंटचं डायमेन्शन वेगळं आहे, ते आपल्याला कॅल्क्युलेट करायचंच आहे. पण इथं ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी आहे. नावातच आहे बघा, ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. म्हणजे हा जी काय आहे, जी इज नथिंग बट ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. ग्रॅव्हिटीमुळं बॉडीला मिळालेलं ते ॲक्सलरेशन आहे. म्हणजे जी हा एक प्रकारचा ॲक्सलरेशन आहे. मग ॲक्सलरेशनचं डायमेन्शन काय आहे, इथं बघितलं आपण ॲक्सलरेशनचं डायमेन्शन काय बघा, l⁻⁴ t⁻². मग याचं मी लिहू शकतो इथं l⁻⁴ आणि t⁻². हे ॲक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. आणि h म्हणजे हाईट आहे, हाईट म्हणजे डिस्टन्स आला, डिस्टन्स म्हणजे l⁻⁴. आता एकत्र करूया हे. तर आन्सर काय तर बघा, m⁻⁴, l⁻⁴ 1 + 1 2 आणि t⁻². मग हे पोटेन्शियल एनर्जीचं डायमेन्शन जे आपण आता कॅल्क्युलेट केलं आहे, हे डायमेन्शन आणि इथलं वर्कचं डायमेन्शन सेम आहे बघा. पोटेन्शियल एनर्जी इज मेजर्ड इन जूल, वर्क डन इज मेजर्ड इन जूल. दोन्हींचं डायमेन्शन काय आलं, सेम आलं. म्हणजे ज्याचं युनिट सेम आहे तर डायमेन्शन सुद्धा काय असणार, सेम असणार. असे बरेच एक्झाम्पल घेऊ शकतो. कायनेटिक एनर्जीचं डायमेन्शन काढू शकतो आपण. सो कायनेटिक एनर्जी 6th एक्झाम्पल घेऊया. कायनेटिक एनर्जी. सो कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला काय आहे, कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू ½ mv². हा फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे, ½ mv². कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू ½ mv². सो कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू, आता हाफला युनिट आहे का, हाफ हा प्युअर नंबर आहे, त्याला युनिट नाही आहे. तर हाफला युनिट नसेल तर डायमेन्शन नाही आहे. म्हणजे ह्याला डायमेन्शन नाही आहे, हा कन्सिडरच करायचं नाही आहे. मग राहिलं मास. मासचं डायमेन्शन काय येणार, m⁻⁴. हे स्क्वेअर ब्रॅकेटमध्ये लिहितो मी. डायमेन्शन ऑफ कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू m⁻⁴. आणि व्हेलॉसिटीचं डायमेन्शन काय बघा, तर व्हेलॉसिटीचं डायमेन्शन आपण घेतलं l⁻⁴ t⁻⁻⁴. म्हणजे l⁻⁴ t⁻⁻⁴ आणि त्याचा परत हा स्क्वेअर आहे, प्लस स्क्वेअर करून घ्यावा लागेल. सो m⁻⁴ आणि हा स्क्वेअर केल्यानंतर काय होणार बघा, स्क्वेअर केल्यानंतर l⁻⁴ आणि t⁻². 1चा स्क्वेअर करायचं नाही आहे, हे रेस टू पॉवर आहे. 10 पॉवर कसं करतो आपण, 10⁻²चा स्क्वेअर किंवा 10⁻3चा स्क्वेअर. 10⁻3चा स्क्वेअर 10⁻9 करत नाही आपण. 10⁻3 × 10⁻3 पॉवरची ॲडिशन होते, जे घातांक असतील त्याची बेरीज होते. म्हणजे याचं l⁻⁴ × l⁻⁴ 1 + 1 2. लक्षात ठेवायचं, हे डबल होतं. स्क्वेअर करायचं म्हणजे काय होणार, डबल होणार. क्यूब करायचं असेल तर 3 टाइम्स होतं, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो इज इक्वल टू, दिस कॅन बी रिटन ॲज m⁻⁴ l⁻⁴ t⁻². हे झालं कायनेटिक एनर्जीचं डायमेन्शन. सो डायमेन्शन ऑफ कायनेटिक एनर्जी. तर हे इक्वेशन्स बघा, वर्क डनचं डायमेन्शन, पोटेन्शियल एनर्जीचं डायमेन्शन, कायनेटिक एनर्जीचं डायमेन्शन काय सेम आहे. तर इथं हिंट लक्षात ठेवा, कुठल्याही प्रकारची एनर्जी असेल तर डायमेन्शन फिक्स आहे, m⁻⁴ l⁻⁴ t⁻². सो दीज आर द डायमेन्शन्स ऑफ सम फिजिकल क्वांटिटीज. अजून बऱ्याचशा डिफरंट फिजिकल क्वांटिटीज आहेत, त्याचे डायमेन्शन्स तुम्हाला माहीत नाही आहे, ज्याचे फॉर्म्युले तुम्हाला माहीत नाही आहेत. जसे जसे फॉर्म्युले होत जातील तसे डायमेन्शन्स तुम्हाला कॅल्क्युलेट करता येतील. म्हणजे मोमेंटम आहे, प्रेशर आहे, टॉर्क आहे, इम्पल्स आहे, मॅग्नेटिक इंडक्शन आहे, इलेक्ट्रिक इंटेन्सिटी आहे. बऱ्याचशा डिफरंट फिजिकल क्वांटिटीज आहेत, ज्याचा फॉर्म्युला तुम्हाला माहीत असेल तर डायमेन्शन्स आपल्याला कॅल्क्युलेट करता येतील. तर ह्याच्या पुढच्या लेक्चरमध्ये, नेक्स्ट लेक्चरमध्ये आपल्याला ॲप्लिकेशन्स ऑफ डायमेन्शन्स बघायचे आहेत. मग ॲप्लिकेशन्स ऑफ डायमेन्शन्स स्टडी करताना ज्या ज्या फिजिकल क्वांटिटी नवीन नवीन इंट्रोड्यूस होतील त्याचे डायमेन्शन मी त्या वेळी तुम्हाला सांगत जाईन की हाऊ टू कॅल्क्युलेट डायमेन्शन्स ऑफ दॅट फिजिकल क्वांटिटी. ते तिथं कॅल्क्युलेट करायचे मग आपण यूज करायचे. तर बेसिक डायमेन्शन्स कसे कॅल्क्युलेट करायचे हे लक्षात ठेवा. फॉर्म्युल्यावरून आपण डायमेन्शन्स कॅल्क्युलेट करू शकतो. फक्त ज्या 7 फंडामेंटल क्वांटिटीज आहेत त्याचे नोटेशन्स लक्षात ठेवा. आणि मग काहींचे डायमेन्शन हळूहळू तुम्हाला जसं हा टॉपिक पुढे जाईल तसं डायमेन्शन्स तुम्हाला पाठवत जातील. सो दिस लेक्चर वी हॅव एक्सप्लेन्ड डायमेन्शन, definition of dimensions and how to write dimensions of different physical quantities. Thank you.